नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. माजाळी श्री रामनाथ देवाचे नूतन लिंग प्रतिष्ठापन कार्यक्रम. कारवार तालुक्याच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ कुलदेवाले नवीन लिंग प्रतिष्ठापन कार्यक्रम आयोजित केले असून त्यानिमित्तान मंगळवार 12 एप्रिल ते 15 एप्रिल पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असा. हे सगळे कार्यक्रम श्री स्वर्णवल्ली आस्थान विद्वान बालचंद्र शास्त्रीच्या देखरेखीत पार पाडचे ठरयला. ब्रेस्तार 14 एप्रिलाक धार्मिक विधीचे कार्यक्रम असून पुळावी घरवय पुजाऱ्याक सन्मान स्वीकार आणि इतर विधी. शुक्रार 15 एप्रिलाक सकाळी गणेश पूजा, हवन, पंचाक्षरी होम, महापूजा, मंगळारती, सामूहिक प्रार्थना, अन्नसंतर्पण आणि इतर कार्यक्रम. या सगळ्या कार्यक्रमाक भक्तान मोठ्या संख्येन हजर रावन तन मन धन अर्पण करून श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री रामनाथ कुलदेवस्थान माजाळीचे मक्तेसर श्री रवींद्र नारायण पवार हेमी कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अंकोला तालुक्याच्या अलग अलग ग्रामात पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन. कारवार अंकोला तालुक्याच्या मुक्तांग ग्रामपंचायती बाबतीत दबडी कबगाल लागी अंदाज 60 लाख रुपयाचे पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन. अंकोला तालुक्याच्या अचेवे ग्रामपंचायती बाबतीत कुंटगणी निरुकुळीत अंदाज 60 लाख रुपयाचे पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन. अंकोला तालुक्याच्या हिल्लोरू ग्रामपंचायती बाबतीत तोकसे हरिजन केरी लागी अंदाज 55 लाख रुपयाचे पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन. तसेच अंकोला तालुक्याच्या डोंगरी ग्रामपंचायती बाबतीत हसे हळ्ळाक आपेगुंडी लागी अंदाज 60 लाख रुपये पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन झाले. अंकोला तालुक्याच्या प्रत्येक कोपऱ्यातल्या लोकांले त्रास आपण पळयती असा. पहिलेच्या जनप्रतिनिधीन ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष केले ही खेदाची गोष्ट असा. तसले ग्रामा वतून आवश्यक सुविधा दिवचे मागील प्रयत्न असा आणि जो ग्राम सुविधापासून वंचित असा त्या गावच्या विकासासाठी सतत हांव प्रयत्न करते असा असे आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. अंकोला तालुक्याच्या डोंगरी ग्रामपंचायती बाबतीत हसे हळ्ळाक आपेगुंडी लागी अंदाज 100 लाख रुपये खर्च करून पूलबांधच्या कामगिरीक आमदार रुपाली नाईक हेमी भूमिपूजन केल्यानंतर सांगले की 2019 पोर येईल तेन्ना हांच्या लोकांक मदत करच्या खूप कष्ट जाल्ले. संपर्क नाशिल्ल्यान या ग्रामात खूप कठीण परिस्थिती आशिल्ली. रामनगुळी पुलाचे काम सुरू झाले असा. आता या पुलाच्या बांधकामामुळे वाहतूक सुरळीत जातली. खंयचे बी कार्य पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करचे गरजेचे असा. डोंगरी पंचायतीच्या विकासासाठी सगळ्यांक एक जावन रावचे गरजेचे असा असे आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. या वेळार ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामाचे मुख्यस्थ, सार्वजनिक आणि अधिकारी उपस्थित आशिल्ले.
शिरसी कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याकडच्यान कृषी लागवडीची रैताक माहिती कार्यागार शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी तालुक्याच्या सोंदा ग्रामपंचायत व्याप्तीत बाडलकोप्प मजऱ्यात रैतालाच अंगणात कृषी विद्यालयाच्या विद्यार्थ्याकडच्यान कृषी विद्यार्थ्यामार्फत पाठ या विषयाचेर एक अप्रूप असो बोधना कार्यक्रम जालो। शिरसीच्या कृषी महाविद्यालयाच्या आश्रयान अखेरच्या वर्साच्या विद्यार्थ्यान गेल्या 1 महिन्याच्यान जमनीच्या अध्ययना खातीर सोंदा मठदेवळ ग्रामाच्या हरेक रैताला घराच्या अंगणात वचून एक अध्ययन केले आणि 12 एप्रिलाक बाडलकोप्पा रामण्णा हेमगेल्या अंगणात सांजेचे 4 वताना एक कृषी माहिती कार्यागार घेतले। सगळे रैतान रासायनिक रहित तरकारी करूक साध्य असा हे दृश्य माहिती सकट पटवून दिले। कृषी बरोबरच औषधी झाडां हाडची तेमी सूचना केली। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। दांडेली शहराचो मुख्य रस्तो जावन आशिल्लो JN रस्त्या लागीं लॉरी बंद पडिल्ले निमित्यान बरोच वेळ इतर वाहनांक संचार करच्याक त्रास जालो। सुमार 1 तास वाहतूक संचार करच्याक अडथळो निर्माण जालो। नंतर बंद पडिल्ली लॉरी दुरुस्ती करून वाहन संचार सुरळीत केलो। उत्तर कन्नड ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांबरोबर जिल्हा पंचायत सीईओली सभा कारवार। जिल्हा पंचायत सभागृहात जिल्हा पंचायत सीईओ एम प्रियंका हेमगेल्या अध्यक्षतेत साधक बाधक विषयाचेर चर्चा करण्यासाठी सभा आयोजित केली। सभेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला अहवाल स्वीकारून विचारविनिमय करून मुंडगोड आणि हळयाळ तालुक्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला पगार बाकी आशिल्लो कळयले। ग्रामपंचायतात फक्त 5 कर्मचाऱ्यांक मात्र अनुमोदन दिवूक सरकारालो आदेश आसा म्हण पगार बाकी आशिल्ल्या कर्मचाऱ्यालो पगार 15वे ग्रामपंचायत आर्थिक क्रिया योजना जिल्हा पंचायतीत देऊन अनुमोदन करचे सुचयतले असे प्रियंका हेमी सांगले। ग्रामपंचायतीत तसल्या कामगाराले ESI आणि PF बद्दल विचार करतले तसेच कर्मचाऱ्यांनी कसली अडचणी असल्यार थेट आपल्याक सुचया असे त्यांनी सांगला। या वेळार उपकार्यदर्शी सहाय्यक कार्यदर्शी जिल्हा पंचायत कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी हजर आशिल्ले। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा। ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले। या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले। हेजेन परिसर स्वच्छ उरतलो। सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे। अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।